पहिला मानाचा मैदान म्हणून ज्या मैदानाला सन्मान मिळाला असं म्हणजे बदर तालुका पैठण जिल्हा सातारकरांचं आदर बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं सर्वात मोठं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पैठण तालुका यांच्या नियमावलीनं आणि ज्यांच्या सहकार्याने हे संपन्न झालं ते समस्त पैठणवासीय या सर्वांचं या ठिकाणी आयोजक संयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानाला सर्वात मोलाचं सहकार्य लाभलं रोहित यादव सर, पैठण तालुका बैलगाडी संघटना अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आजच्या मैदानाला सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते दराले बापू कोरेगाव, पृथ्वीराज चव्हाण घोळवले, राजेंद्र शिपकुले, सोमन थळी यांचे देखील मनापासून आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी सुंदर समालोचन केलं आमचे सहकारी मित्र सुनील मोरे पेडगाव, प्रताप तंडव धांजुरे तडवले, मयूर तोरेकर हिंगण या सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर सुंदर असं निकाली पंच म्हणून काम केलं ते सर्व निकाली पंचांचं मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर सुंदर असं लाईव्ह प्रेक्षेपण दाखवलं BSS चॅनेल यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर सर्व युट्यूब आहे त्यामध्ये माझ्या रिपोर्टर घोलक तात्या या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी पंचाने दिलेल्या निर्णयानुसार आजच्या या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल. त्याचबरोबर नमस्ते पैठण युट्यूब चॅनेल, त्याचबरोबर गजानन मधने भाऊ मधने गुणवेकर यांचा देखील या ठिकाणी भाऊ बनकर यांचा देखील खाली झेंडा पंचाला मोठा सहकार्य लाभला त्याबद्दल आपला देखील मनपूर्वक धन्यवाद. राजेंद्र भाऊ काशी आपलं देखील मोठा सहकार्य खाली लाभलं त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर पहिवान ग्रुप बागेवाडी समस्त ग्रामस्थ बरोबर या सर्वांचं या ठिकाणी मोठा सहकार्य लाभलं त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. पैठणकरांचं मानाचं आदरचं केसरी मैदान झालं त्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे वारकरी दहा क्रमांक एक दोन पदाधिकारी माणगंगा एक्सप्रेस भाव्या फॅन्स क्लब शिंदे बुद्रुक या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली सुलतान फॅन्स क्लब आंधळी आंधळीकरांचा बऱ्याच दिवसातून या ठिकाणी आदरावरती मात देऊन उभारी घेतली आणि इस्ता घातला असा सुलतान पाहिला आणि त्यातून भव्या फॅन्स क्लब शिंदेकरांचा भव्या बव्याने सुलतान आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाची मारकरी. पैठणकरांचं मानाचं आदरचं मैदान जे मैदान सोपं झालं बरडला आणि त्या मैदानातील सहाव्या क्रमांकाची मारकरी आई भेकराय माझा प्रसन्न पैलवान युवा संदीप काका हरपणे फरसोगी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली युवा संदीप काका हरपणे फरसोगी फरसोगीकरांचा आदर किंग भुतक्या पाहिला आणि त्याचबरोबर पंढरपूर एक्सप्रेस सुद्धा पाहिला ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील भुतके आणि सुद्धा सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. पैठणकरांचं मानाचं पहिलं मैदान आणि या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी टास क्रमांक दोन पाहिली श्री सोमेश्वर प्रसन्न दादा गायकवाड करंजे पूल सोमेश्वर या गाडीचा पाचव्या क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली दादा गायकवाड करंजेपूलकरांचा मेजर पाहिला आणि त्याचबरोबर निंबुळकरांचा भावड्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली मेजर आणि भावड्याची पंचम क्रमांकासाठी पात्र केले सोन्यावर रामस्वाडीकर आणि ते आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मारकरी. बरेडकरांचं सुंदर असं मैदान ज्या मैदानाला अखिल भारतीय पैठण तालुक्याचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि पैठण तालुक्यातलं पहिलं मानाचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मारकरी दास क्रमांक सात वरून दौलेली गाडी जगदेश प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातारवर माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरा किरण यादव मयूर भोसले किणे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पाहिली माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके गोविंदभाऊ फाळके सातारोडकरांचा पेढा उर्फ सर्जा पाहिला आणि त्याचबरोबर मयूर भोसले सागर यादव शुभम भोसले शुक्रेश भोसले ऍटो किणेकरांचा रायबा रायबानी पेढा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले. पैठण तालुक्यातलं मानाचं मैदान आदर केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी टास क्रमांक पाच वरून अधिकारी जय शंकर बाबा प्रसन्न नगरसेवक विक्रम भैया जाधव मंगेश जाधव सोमवार पेठकरांचा राजा
या गाडीचा तृतीय क्रमांक करा. सुंदर अशी गाडी पळाली. समयरा श्रीकांत जोशी नवपडा सोमालयवर थर्डअप फौजी ग्रुप बुलढाणा यांचा गजा पळाला आणि जसोडीला विशाल गणेश भगत मुंबई कोरगाव भिवंडी आणि संग्राम लोखंडे ढवळ यांचा नंद्या नंद्या आणि गजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले. फलटणकरांचा मानाचं पहिलं मैदान आणि प्रथम वर्षी भव्य आणि दिव्य आयोजन केलं समस्त फलटणवासियांनी आणि त्याचा पहिला मान मिळाला भरडकरांना. आणि भरडकरांच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावली गाडी ज्योतिरी प्रसाद शिवेंद्र जाधव दोरेवाडी या गाडीचा तृतीय क्रमांक करा. सुंदर अशी गाडी पाळी उर्मिला पाडा कुमारी सायली संतोष मोडक वळकी पुणे जागृती शेगावकर यांचा गुरुबाई आणि त्याला पाडा पंढरी झेंडे एस बी ग्रुप सासवड सासवडकरांचा कृष्णा कृष्णा आणि गुरुची गाडी आजच्या भव्य आणि दिव्य असं मानाच्या फलटणकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली. आणि फलटण तालुक्यातला पहिला मानाचं मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी रोहकबाई 1,00,000 चांदीची गदा आणि याचा मानकरी आहे ज्या गाडीनं बैलगाडी शौकीनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान गाजवलं पेडगावकरांचं अशी गाडी पळाली. भैरवनाथ बापूसाहेब भाले उमेशे धडपडे वाघोली खुरसुंगी मयूरचे धुमा सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली उर्मिला पाळा बापूशेठ भारवडे वाघोली पुणे उमेशजी नरपाळे फुरसुंगी अधिक पैलवान कळंबी यांचा यक्का आणि जनुला पाळा नाथसाहेब प्रसन्न मोहनशे डुमाळ सुसगा सचिन शेखरत वरचिवले अर्णव सळंके सुसगा यांचा नव भिंद केसरी बकासूर बकासूर आणि यक्का आजच्या या फलटणकरांच्या नामवंत मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं हार्दिक अभिनंदन सहभागी सर्व स्पर्धकांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन.